हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल माय सिंपल रेसिपीज। आजची रेसिपी आहे कोकोनट बॉल्स। तर ही रेसिपी खूप सिंपल आहे आणि फक्त 4 इंग्रेडियंट्समध्ये बनते। चला तर मग बघूयात कोकोनट बॉल्सची रेसिपी। इथे मी 1 कप किसलेलं सुकं खोबरं घेतले आहे, पाव कप कंडेन्स्ड मिल्क, अर्धा टीस्पून व्हॅनिला एसेन्स। आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। थोडंसं गोळा घेऊन छोटंसं बॉल बनवून घेऊयात। तर अशा प्रकारे आपण सर्व बॉल्स बनवून घेऊयात। तर आता चॉकलेट मेल्ट करून घेऊयात। तर इथे मी एका भांड्यामध्ये गरम पाणी घेतलेलं आहे, त्यावरती अजून एक छोटंसं भांडं ठेवून त्यामध्ये 40 ग्रॅम चॉकलेट टाकूयात आणि हे मेल्ट करून घेऊयात। तर इथे हे चॉकलेट मेल्ट झालेला आहे, त्यामध्ये आपण जे कोकोनट बॉल्स बनवले होते ते डिप करून घेऊयात। तर अशा प्रकारे आपण सर्व बॉल्स चॉकलेटमध्ये डिप करून घेऊयात। आता हे बॉल्स अर्ध्या तासासाठी फ्रीजमध्ये ठेवूयात। अशा प्रकारे कोकोनट बॉल्स तयार आहेत। तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा। चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत।